हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण खूप सुंदर आणि ट्रेंडिंग अशा ब्लाउज डिझाईन्स बघणार आहोत। या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम लेटेस्ट अशा ब्लाउज डिझाईन्स बघायला भेटणार आहे। तुम्ही याला पार्टीवेअर ब्लाउज डिझाईन्स म्हणू शकता किंवा हल्ली जे जिम्मी चू म्हणून जे साडी ट्रेंडमध्ये आहे त्याच्यावर तुम्ही अशा प्रकारच्या ब्लाउज डिझाईन्स बनवून घेऊ शकता। खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं लुक देतात। तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या साडीचे पॅटर्न पण बघायला भेटतील, त्याच्यावरच तुम्ही कशा प्रकारचा ब्लाउज बनवू शकता याची आयडिया भेटेल। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा। जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।